लॉकडाऊन नंतर अनलॉकच्या फेज मध्ये सिनेसृष्टी सुरू झालीये. मालिका, सिनेमा, वेब सिरीज सगळ्यांचं शूटिंग सुरू झालंय. नव्या सिनेमांच्या घोषणा होत आहेत तर काही सिनेमे रिलीजिंग साठी सज्ज होत आहेत. काय घडलं या आठवड्यात मनोरंजन विश्वात खास पाहूयात आजच्या लॉकडाऊन एंटरटेनमेंट मध्ये. लहान वयातच आपल्या गायकीनं लाखोंचा चाहता वर्ग तयार करणारी गायिका म्हणजे कार्तिकी गायकवाड. प्रेक्षकांची लाडकी कार्तिकी नुकतीच लग्न बंधनात अडकली. रॉनित पिशेशी कार्तिकीनं लग्न केलं. पुण्यामध्ये तिचा लग्न सोहळा पार पडला. तिच्या लग्नाला सिनेसृष्टीतील तिच्या मित्र परिवारानं आवर्जून हजेरी लावली होती. पाहुयात कार्तिकीचा शानदार लग्न सोहळा. मैत्रीसाठी कोण काय करेल याचा नेम नसतो. मराठी सिनेसृष्टीतील 3 अभिनेत्रींनी मैत्रीसाठी काय पण ही ओळ सिद्ध केली आहे. अभिनेत्री अदिती सारंगधर, मनवा नाईक आणि अमृता संत या तिघी बेस्टी आहेत. या 3 बेस्टींनी व्ही शेप मध्ये त्यांचे केस कापलेत. काहीतरी वेगळा प्रयोग करावा म्हणून त्यांनी असे केस कापले. अदितीनं त्यांच्या नव्या हेअरकटचा व्हिडिओ आणि फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला. गायिका अभिनेत्री केतकी माटेगावकरनं शेअर केलेला थ्रोबॅक व्हिडिओ चर्चेमध्ये आलाय. एल ए मध्ये सायकल वरून फिरतानाचा व्हिडिओ तिने शेअर केलाय. या व्हिडिओ मध्ये ती तिच्या काका बरोबर सायकल राईड एन्जॉय करताना दिसते. अभिनेता वैभव तत्ववादी हिंदी सिनेमात झळकतोय. इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत त्याने त्याच्या चाहत्यांना याबद्दलची माहिती दिली. अभिनेत्री अंजली पाटील या सिनेमात वैभव बरोबर दिसणार आहे. अँटम ब्रिज फिल्म्स या सिनेमाची निर्मिती करतायत तर राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक मकरंद माने या सिनेमाचं दिग्दर्शन करतायत. लवकरच या सिनेमाच्या नावाची घोषणा होणार आहे. अभिनेता स्वप्नील जोशीने मुलगा राघवचा वाढदिवस नुकताच साजरा केला. घरच्या घरी त्यानं मुलाचा वाढदिवस साजरा केला. पाहुयात राघवच्या बर्थडे पार्टीची ही खास झलक. तर हे होतं या आठवड्याचं लॉकडाऊन एंटरटेनमेंट. अशाच नव्या बातम्यांसह आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ.